ये क्या है? अरे समंदर की रेती। और ये एक नंबर। ये माझी पट्ट मैत्रीण आणि तिचे मिस्टर आहेत ते, ये दोनों इधर एंजॉय कर रहे हैं और ये है इधर विजुअल लेके बैठा है और ये मैं। हाय चिक्या, हॅलो बोलो. हॅलो. नमस्कार मंडळी. ही माझी मैत्रीण सोनाली आणि हा तिचा मुलगा चिक्या म्हणजे आमचं बाळ साहिल आणि समोर रशीद आहे जो गाडी चालवते तो आणि अर्थातच विशू. तर अशा आम्ही 4 जण आणि हा अर्धा म्हणजे 4.5 जण निघालोय तोंडवलीला. आता तुम्ही म्हणाल की पुन्हा तोंडवली, तर अर्थातच आमचं आवडीचं ठिकाण आहे ते. आणि सोनालीने आधीचा व्लॉग पाहिलेला होता, तर तिची इच्छा आहे की पुन्हा एकदा तोंडवलीला जायचं आहे. तर आम्ही आता तिकडे कोकणात तोंडवलीला चाललोय स्नेहाताईकडे त्यांच्या रिसॉर्टवर. आधी तिथे जाऊ आणि मग नंतर फ्रेश होऊन समुद्रावर जाऊ. तर चला आमच्याबरोबर तुम्ही ही ट्रिप एन्जॉय करा. राधानगरीमध्ये आहोत, रस्त्यालाच आहोत आणि जस्ट पाठीमागे राधानगरी गाव गेलं आणि तिथून काही जवळ साधारणतः 1 किलोमीटर अंतरावरच हे फुलपाखरू उद्यान आहे. तर आता खास साहिलसाठी आम्ही इथं थांबलेलो आहोत. अनेक ट्रिप केल्या ह्या बाजूने, पण कधी इथं जाण्याचा योग आला नाही. तर आज खास साहिलसाठी म्हणून आम्ही हे फुलपाखरू उद्यान पाहण्यासाठी आत चाललेलो आहोत. तर आमच्याबरोबर तुम्ही पण बघा आत काय आहे नेमकं, मला कल्पना नाही आहे. खूप वेगवेगळ्या रंगांची फुलपाखरू असतात असं समजलेलं आहे. तर चला आज जाऊन बघूया. आम्ही आता नेहमीसारखं इथे स्नेहाताईंच्या रिसॉर्टवर आलेलो आहोत. त्यांचा इथे लिहिलेला आहे डिटेल्समध्ये फ्रेश वेव बीच रिसॉर्ट. तर आता इकडे आलो आणि आता चाललोय समुद्राकडे. जस्ट आता सूर्य बुडेल आणि इतकं सुंदर वातावरण झालं आहे ना समोर. मला हा बीच खूप आवडतो, का माहिती नाही. गेली 10-12 वर्ष मी नेहमी या बीचवर येते. एकतर गर्दी नसते, पण इतकं सुंदर आहे ना हा बीच.
आताही इतकं सुंदर वातावरण झालंय. सूर्य बुडाय अजून वेळ आहे बुडण्यासाठी, पण सुंदर वातावरण झालेलं आहे. रशीद आहे ना, मिलिटरी मॅन आहे. जवळजवळ 24-25 वर्ष मिलिटरीमध्ये होता. आता जस्ट रिटायरमेंट घेतली आहे. माझी पट्ट मैत्रीण आणि तिचे मिस्टर आहेत ते केरळचे आहेत मुख्य. तर मस्त एन्जॉय करतायत ते सुद्धा. आणि हा चिक्या आणि विशू इकडे आहेत. ये दोनों इधर एंजॉय कर रहे हैं और ये है इधर विशु लेके बैठा है और ये मैं और ये मैं हेलो मेरा अर्जु ए पिल्लू. हम दोनों और ये हमारा समंदर. ये क्या है? अरे समंदर की रेती. और ये एक नंबर. आता कुठं काय सोनी खेळतात. माझ्या याच्यावर टाकतो विशू. भन्नाट एन्जॉय झालाय. आणि आमचा चिक्या एवढा खुश झालाय ना, एवढा खुश झालाय. त्याचा आनंद बघूनच म्हणजे अक्षरशः इथं आलोय ना, त्याचं सार्थक झालंय असं वाटायला लागली. इतका आनंदी आहे तो. क्या भैया देखो. विशू मोठी लाट आली. पप्पा पप्पा मम्मी पगला गया चिक्कू. ही माझी मैत्रीण, पट्ट मैत्रीण सोनाली. तर आम्ही दोघी ना बऱ्याच वर्षांनी, म्हणजे जवळजवळ किती वर्षांनी आलोय? आता बीचवर 16 वर्षांनी. 16 वर्षांनी आलोय. 2008 साली किती तारखेला आलो होतो? 20 डिसेंबर. 20 डिसेंबरला आलो होतो. कशासाठी आलो होतो? विशूचा बर्थडे. विशूचा बर्थडे साजरा करण्यासाठी इथं आलेलो होतो. त्यानंतर आता 16 वर्षांनी आम्ही या बीचवर आलोय. कसं वाटतंय सोने? फिलिंग सो बेटर. मस्त. आणि त्यावेळी रशी लांब होता, म्हणजे ड्युटीला जम्मू काश्मीरला असायचा. तर आता तो त्याने रिटायरमेंट घेतली आहे. जवळजवळ किती 24-25 वर्ष तो मिलिटरीमध्ये होता. आणि आता आम्ही सहकुटुंब या बीचवर आलोय. खरंच वेगळाच फील आहे हा सगळा. आणि मस्त एन्जॉय करतोय. काय चाललंय विशू? आले थांब. मग काय म्हणता? काय म्हणता म्हणजे काय चाललंय? काय नाही, समुद्रात डुबक्या मारालोय. मस्तपैकी समुद्रामध्ये आज भिजलोय आम्ही. मस्त एन्जॉय करतोय. खरंच इतकं सुंदर वातावरण झालंय. सूर्य अस्ताला आलेला आहे आणि कुणीच नाहीये बीचवर. हे बघा
हे मला इतकं आवडतं ना, म्हणजे अजिबात गर्दी नाही, काय नाही, आणि निवांत जणू काही समुद्र आपलाच आहे. पकडलिया पकडलिया पकडलिया. क्या है ऋषि, ये क्या, कौन सा फिश है? स्टारफिश है. याला इसको दिखाओ, इसको दिखाओ, इसको दिखाओ. फिश मासा आहे तो, starfish.